नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. मैसूर ते कृष्णराज सागर अणेकट्टू निर्माण कोण केलन हे विन्यासगार कोण म्हूण सांगवते प्रश्न तुमचे लगी इतारलर थट्टने आमते मनस येवते उत्तर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्य. मैसूರು ಪ್ರದೇಶಾಂತ ನೀರಾವರಿ ಕ್ರಾಂತಿ, ಡಕ್ಕನ್ ಪ್ರಸ್ಥಭೂಮಿಂತ ನೀರಾವರಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆ, ಹೈದರಾಬಾದ್ ನಗರಂತ प्रवाह रक्षणा व्यवस्थे असे अनेकानेक कष्ट अस्वते भंग असलना योजना हातांत घेऊन स्ವಂತ जबाबदारींत संपूर्ण केले व्यक्तित्व सर विश्वेश्वरय्य. सर विश्वेश्वरय्य हेंते इंजिनियरिंग ज्ञान आणि कौशल्य देशदाद्यंत व्यापक होनो गुर्तिसवनो हॅस गौरवस पात्रदाले. हेंते नाविन्यते भरित योजना आणि ಮೂಲಸೌಕರ್ಯ ಅಭಿವೃದ್ಧಿಸುನೋ ಭಾರತ ದೇಶ ಆಧುನಿಕ ಭಾರತ ದೇಶ ಮನೋ ಪರಿವರ್ತನೆ ದಾಲೆ. ರಾಷ್ಟ್ರಸ ಹಿನಿದೆಲ್ಲ ಅಸಾಮಾನ್ಯ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕೊಡುಗೆ ಗುರುತಿಸೋನು ಭಾರತ ಸರ್ಕಾರ ಅತ್ಯುತ್ತಮ ಸೇವಾ ಗೌರವ ಭಾರತ ರತ್ನ ಪ್ರಶಸ್ತಿ आणि ಬ್ರಿಟಿಷ್ ಭಾರತೀಯ ಪ್ರಾಂತ್ಯಂಸುನೋ ನೈಟ್ ಕಮಾಂಡರ್ ಮುನ್ ಸಂಗವತೆ ಬಿರುದು ಹ್ಯಾನ್ಸ್ ದೇಲೆನೆ. मैसूರು ಪ್ರಾಂತ್ಯತೆ ದಿವಾನ್ ಖ್ಯಾತ ರಾಜನೀತಿಜ್ಞ ಸರ್ ಎಂ ವಿಶ್ವೇಶ್ವರಯ್ಯ ಹೆಂತೆ ಜನ್ಮದಿವಸ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 15. ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ದಿವಸ ಮನೋ ಭಾರತ ಸರ್ಕಾರ 1968 ಘೋಷಣೆ ಕೇಲೆನ. ಯುನೈಟೆಡ್ स्टेट्स इत्तेव ह्या दिवस आचರಣೆ करुवेते ಮೂಲಕ भविष्यते इंजिनियरस स्फूर्ती देवते, प्रेरणे आणि प्रोत्साह देवते कार्यक्रम करीत आयलिसत. आयच्या वृत्ती प्रतिबिंबा कार्यक्रमस मुख्य सोयरे होनो सुमार 1000 चढ घर वाणिज्य संकीर्ण करून कीर्ती पावले प्रसिद्ध सिव्हिल इंजिनियर श्री दिवाकर शणे मरोळी स्टुडिओस आयलिसत. तुमास ह्या कार्यक्रमात स्वागत आणि नमस्कार. नमस्कार. हेंचे उट्टू मातुकते करुवेतन आधी हेंते एक परिचय आता बघून घेऊन येऊया. श्री दिवाकर शणे मरोळी हेंचे अण्णा श्री वासुदेवा शणे आणि अम्मा श्रीमती भारती शणे. ह्या दंपतीस ಒಟ್ಟು 7 जन न्याकरा. 6 जन बहिण्यास दिवाकर शणे एक मोगाचे भाव. दिवाकर शणे हेंते धर्मपत्नी श्रीमती सुनीता शणे हेंचे न्याकरा दिशा शणे आणि वैभव शणे. दिवाकर शणे हेंते प्राथमिक आणि प्रौढ शिक्षण मंगळूರು कुलशेखर ते संत जोसेफ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಇಸ್ಕೂಲು आणि मिलाग्रिस हायस्कूल अंत केलेन. हिनी श्री गोकर्णनाथेश्वर कॉलेजु मण्णगुड्डे इत्तेंसुनु पदवी पूर्व शिक्षण आणि सुंकदकट्टे श्री निरंजन स्वामी कॉलेज अंसुनु पॉलिटेक्निक शिक्षण पूर्ण केलेन. जतेस ऑटो कॅड 3D डिझाईन स्ट्रक्चरल असे अनेक विषयर ॲडव्हान्स्ड कोर्स करून तेंते सिव्हिल कन्स्ट्रक्शन क्षेत्रस ज्ञान कौशल्य वाढवणीसत. हिनी 1999 कन्स्ट्रक्शन काम सुरू केलेन. हेंचे 25 वर्षते कार्य अनुभवांत सुमारू 200 चढ अंशची जातीयंते घर बांधलेसत. 300 चढ वाणिज्य संकीर्ण असे ಒಟ್ಟು 1000 चढ कट्टड घर निर्माण केलेसत. ह्या हेंते अत्युन्नत साधने प्रशंसनीयदल्ल्या. हे पूरा विधचे बिल्डिंग डिझाईन वर्क करवेते हेंते साधने मनो सांगोतो. दिवाकर, अरे तुमते आम्ही आता परिचय बघून घेऊन आलो असा. तुम्ही आता एक सिव्हिल इंजिनियर होऊन असो. इथे सिव्हिल इंजिनियर आणि आर्किटेक्ट हे तर नडवे असो ते व्यत्यास काय? आर्किटेक्ट म्हटल्यार ते आर्टिस्ट होऊन डिझाईन करतात. इंजिनियर्स म्हटल्यार टेक्निकल होऊन स्ट्रक्चरल डिझाईन करतात. ऍक्च्युअली ह्या एकच आमच्या फिल्डाचे एकच पार्ट ಒಟ್ಟು नाही. आता आर्किटेक्ट कोर्स करवे नाही म्हणदालरो तिने अनुभवावर आर्किटेक्टचे काम करू सिव्हिल काम ಒಟ್ಟು आर्किटेक्ट काम करवे होता.
ओके. आता वास्तुशिल्पी म्हणून सांगतो आम्ही, Right. तुमचे आता वास्तुशिल्पी ते एक विशेष काय? मी मस्त डिझाईन केलीच तर करताना मात्र मी वास्तू प्रकार आणि स्टेबल बिल्डिंग व्हायच्या बरी मी डिझाईन करतो. आता वास्तू ಬಗ್ಗೆ आता एक ट्रेंडिंग ಅಂತ असा त्यानंतर स्टेबल बिल्डिंग म्हणून सांगितलं. हा स्टेबल बिल्डिंग म्हटलं काय? स्टेग म्हटल्यार घट्ट म्हटल्यार ॲज पर आमच्या टेक्निकल हे होऊन कन्स्ट्रक्शन करूया म्हणून. समा सम. आता वैद्यक क्षेत्रांत बघू गेल्यार इंगड अंगास हावेदल्ले डॉक्टर असतात. तसंत आता वास्तुशिल्पी म्हणून घेतल्यार खैले नमुने ते पर वास्तुशिल्पी असतात. आता मातसो इंजिनियर्स आसा, आर्किटेक्ट्स आसा, त्याच्यापर्यंत स्ट्रक्चरल इंजिनियर आसा. स्ट्रक्चरल इंजिनियरांत कॉन्क्रीट स्ट्रक्चर आसा, स्टील स्ट्रक्चर आसा, इंटिरियर डिझायनर म्हणून आसा, मागीर लँडस्केपिंग म्हणून आसा. तसे मस्त हे असत. ओके ओके. आता तुम्ही ह्या पुरा विध सांगितलं. आता एक कट्टड निर्माण असा नाही तर हे एक रचना ते ಒಟ್ಟು अनुभव इतक्या वर्षाचे अनुभव हे ते एक विचार तुम्ही सांगू होत्या. मी मस्त कामां केली सत. तितून टफेस्ट काम म्हणटा मी एक देराला कट्ट्यान केल्लें. ते रोड लेवलसून 3 फ्लोर जाल्यार काल बेजमेंट 7 फ्लोर गेली सत. सो ते 7 फ्लोर ओवर येवन तर भारी टफ काम. तेदो आताच्या बरी टेक्नॉलॉजी तितके हे नाही ते मस्त बंगार ते मार्किंग करूयाचें मिगे काम करोवाचें ते मस्त कष्ट होऊन एक केलं आसा. कंप्लीट जालें आसा. करेक्ट देरला कट्टे येनापै हॉस्पिटलाचे येद्राचे बिल्डिंग. तुम्ही ह्या केलं वर्षांत तुम्ही केलं ह्या काम जालें एक 8 years बॅक. ओके. हां हां. तुम्हाला आता उडासंत असवे ते एक आणि तुम्हाला एक खुशी जाल्लें तुमचे काम म्हटलें खयला तेंत म्हणून सांगलो. हां हां. ओके. आता तुमचं इतक्या वर्षात एक अनुभवांत एक कट्टड निर्माण नाही तर घर निर्माण म्हणून सांगताना ते अनुभव कसा? खुशी करीत आसा. हां हां. जन तुम्हाला मस्त येऊन संपर्क करतात. वय येतात आणि प्लॅनिंग त्यांचं प्लॅनिंग आम्ही कसं लावत करून देतात. ओके. त्यांचं तृप्ती होऊन असता नाही त्यांच्या लगे डिस्कस करतो. त्यांचे रिक्वायरमेंट घेतो. समा. आता एक एकलेस आता घर बांधूया तो आता तुमचे मनके एक सिव्हिल इंजिनियर येऊन अप्रोच होतो. आरंभ त्याच्या लगे तुम्ही खेळले रीती ते एक डिस्कशन नाही तर इनिशियल स्टेजर तुम्ही खेळले रीती ते एक मातुकते करता होता. फर्स्ट टाइम असं त्यांच्या रिक्वायरमेंट त्यांचं कसं लावाय म्हणून म्हटलं किती केवढ्या बिल्डिंग कसं लावाय म्हणून त्याच्यापर्यंत एक डॉक्युमेंट बघतो म्हणजे त्यांचे बजेट बघतो त्याच्यावर आम्ही डिझाईन करतो. एक कट्टड निर्माण म्हणताना त्याचं इंगड विधाते कॉन्ट्रॅक्टर्स असतात आणि मालक असतो आणि तुम्ही सिव्हिल इंजिनियर असता ಕೆಲವು आर्किटेक्टो असतात. आता ह्याच पूर्ण एक ಒಟ್ಟು करणं एक लायक वातावरण सृष्टी करणं एक सिव्हिल इंजिनियर कसं पुढे धावतो. हे कामत आम्हाला थोरलें काम. आम्ही आता कॉन्ट्रॅक्टरांचं तसेंत कार्पेंटर असत, इलेक्ट्रिकल असत, प्लंबर असत त्यांचं पुरा ಒಟ್ಟು करून एक टेबलर बसवून त्यांचं पुरा एक्सप्लेन करून त्याच्यापर्यंत ओनर असं यांचं ते काम करेक्ट व्हायच्या बरे त्यांत आमची जबाबदार म्हणून. करेक्ट होय. ते एक लायक एक वातावरण हवं एकल्यावर एक विश्वास नंबिके ते मस्त अगत्य असा नाही होय. आता एक कट्टड निर्माणांत खैला पुरा हंत असा. कट्टड मे फर्स्ट आमचं फाउंडेशन त्याच्यापर्यंत लिंटल येता मागीर स्लॅब येता त्याच्यापर्यंत फिनिशिंग स्टेज येता. ओके. समा आता इतके पुरा हंत सांगितलं. आता एक घर बांधताना एक प्री कन्स्ट्रक्शन स्टेज म्हणून असा नाही इतकं खेळले पुरा एक काम असतात आणि खेळले नमुने ते दाखले पत्र पुरा रेडी करू ते अगत्य पडता येते. फर्स्टच आम्ही प्लॅन करावा. एक प्लॅन कराव्यानंतर मग डॉक्युमेंट्स हवे. डॉक्युमेंट्स म्हटलं त्यांचे आता त्यांनी घेतलेल्या जागेचे सेल डीड त्या संबंधपटले खाता कन्वर्शन सिंगल साईट सिटींत प्रॉपर्टी कार्ड पंचायतांत पुरा तर 9/11 एनओसी म्हणून नाही तितके डॉक्युमेंट हवे त्याच्यापर्यंत आम्ही एनओसी घेऊ आता सीसी म्हणून घेतो. मुडान तर पंचायत तर कॉर्पोरेशन तर बिल्डिंग लायसन्स करतो अप्रुव्हल करून घेऊन स्टार्ट करू आता. ओके. तर ह्या प्री कन्स्ट्रक्शन स्टेज दाखले पत्र ते मस्त तयारी करू ते अगत्य पडतात. इथे आता एक दक्षिण कन्नड जिल्ह्यात एक रेग्युलेशन्स म्हणून सांगू ते काहीतरी येत आहे असं मस्त असा तर त्या बिल्डिंग हायटावर असा रोड विड्थावर असा बिल्डिंग साईट एक्सटेंडावर असता
आता सांगूया गेल्यार एक ग्राउंड आणि फर्स्ट घर बांधायचे तर त्यास सुत्त इतके सोडवं नसता, रोडाचे एद्रास इतके सोडवं नसता, मस्त रेग्युलेशन असता, त्याच्यावर ಡಿಪೆಂಡ್ ಅನ್ನಿಸ್ತಾ. ಓಕೆ तुम्ही आता इथे ಹ್ಯಾ ಅಂತಾರ ಆಮಿ ವಾಸ್ತು ಬಗ್ಗೆ ಉಚಿಕೆ ಆಲೋಚನೆ ಕೊರ ಪಡ್ತಾಯಿ ಖಂಡಿತ ವಾಸ್ತು ಬಗುನತ್ करवाचे चिक्कोड इथे डिझायनिंग पुरा घर डिझाइन पुरा वास्तूवर रचना प्रकार करवा रचना करू होता. तुम्ही आता स्क्रीनर बघित असो ना या फ्लॅटाचे प्लॅन या आम्ही फ्लॅट असं आता इंतून 5 फ्लॅट असत असे प्लॅन करून देतो. या एक रॉ हाऊस म्हणा इंतून 12 घर असत एकत्र जागेर लागी लागी 12 घर ओर ने फ्लॅट ओर नाही रॉ हाऊसेस साइड बाय साइड. ओके इंडिव्हिज्युअल हाऊसेस या एक प्लॅन इंडिव्हिज्युअल हाऊसेस ड्युप्लेक्स म्हणतो आम्ही कालानी ओर बितसमत स्टेप होऊन तसा या फर्स्ट फ्लोअरचे प्लॅन समा लाईक विचार सांगितलं दिवाकरांना. आता साईट क्लिअरन्स म्हणून सांगतो आम्ही तेव्हा एक सॉइल टेस्टिंग म्हणून सांगतो असा ह्या किती करतो आम्ही सॉइल टेस्ट चे थोरल्या बिल्डिंग असं हवा होता किती म्हटल्यार एक बिल्डिंग रोवंतर त्या सॉइलस किती कॅपॅसिटी म्हणून हवा आणि त्या सिंक होता त्या कॅपॅसिटीच्या वर किती लोड घेता म्हणून बघून त्याच्यावर आम्ही स्ट्रक्चरल डिझाईन करू. ओके आता एक सामान्य एक घर बंद मंदाला सॉइल टेस्टिंग अगत्य असा अगत्य नाही त्याच मस्त लोड येत नाही नॉर्मल नॉर्म्स ಅಂತ करवा तम रूल ಏನು करू. ओके ओके आता डोळेस दिसनतल एक घर ते पार्ट नाहीतर एक कट्टड वाणिज्य संकीर्णते पार्ट म्हटलं फाउंडेशन पार्ट इनविजिबल पार्ट ऑफ द बिल्डिंग म्हणून सांगतो. आता ह्या स्टेज कसा असता फर्स्ट आम्ही मार्किंग करू होता मार्किंग करून झाल्यापर्यंत त्यास आम्ही पिच साईज आम्ही मार्क करतो त्याची गुंडी झाल्यापर्यंत फुटिंग करतो त्यास पेडस्टल करून फाउंडेशन एक ग्राउंड लेवल हाडतो त्याच्यापर्यंत आम्ही फ्लोर लेवलसर एक स्टेज येता फाउंडेशन लेवल म्हणतो एक फ्लोर लेवलसर एक आम्ही फाउंडेशन स्टेज म्हणतो. फाउंडेशन आम्ही 2 टाईप करतो एक लोड बेरिंग आणि फ्रेम स्ट्रक्चर म्हणून. लोड बेरिंग म्हटल्यार दोंड्यान येतं आधी पुरा घर बांधित तसे दोंड्यान येतं बांधायचं त्यास ग्राउंड आणि फर्स्ट करवा त्याच्याचेड करवा वयत नाही. फ्रेम स्ट्रक्चर म्हटल्यार पिल्लर आणि घालणं ते आम्हाला किती फ्लोर हवे त्यास आम्ही डिझाईन करणं करतो. ओके आता एक फाउंडेशन स्टेज करू म्हणताल्यार आम्ही एक धार्मिक होणे करू ते क्रम असा ह्या ಬಗ್ಗೆ विचार भूमिपूजा होय भूमिपूजा करायच्या नदी आम्ही मार्किंग करतो की ते म्हटल्यार फाउंडेशन स्टोन म्हणून घातल्यापर्यंत दावे नवा तो घराच्या भितरच हवा म्हणून असा ते कंपल्सरी ते 7 दिन मार्क करणं त्याच्या भितर यावेच्या बरी करून करू. आता फाउंडेशन नंतर येते ग्राउंड लेवल स्टेज म्हणून सांगतो आम्ही इथे आम्ही खेळला विचार मनांत हवे होता. ग्राउंड लेवल म्हटल्यार आमचे जालाचे लेवल जाल लेवल आम्ही कसे फिक्स करतो म्हटल्यार फर्स्ट रोड लेवल बघतो रोडासून आमचे केद्दा की जाल हाईट हवा होता त्याच्यावर आम्ही फिक्स करतो. ओके समा समा आता ग्राउंड लेवल नंतर येते प्लिंथ भीम लेवल म्हणून सांगतो आम्ही ग्राउंड लेवल म्हटलं फ्लोर लेवल आम्ही प्लिंथ भीम असं घेतो. ओके इथे आम्ही खेळला काम असता इथे ऍक्च्युअली आमचे आता ग्राउंड फ्लोराचे गोड वॉल काही पुरे येता त्यास एक बेज हवा त्यास आम्ही बीम घालतो त्यात बीम असं प्लिंथ बीम म्हणून सांगतो. आता स्क्रीन अंत आम्ही पिक्चर बघित असा हे त्या बघ्याचे विचार सांगता या प्लिंथ बीम आमचे एक अपार्टमेंट मेरिलला लागी त्याचं प्लिंथ बीम आता रेडी केलं असं नेक्स्ट त्याच्यावर वॉल येता आम्हाला काही वॉल येतं त्याच्यावर. ओके आता हे त्या परांत तेव्हा ते लिंटल लेवल ह्याच्यापर्यंत लिंटल लेवल फ्लोर लेवल एक फिक्स झाल्यापर्यंत लिंटल लेवल येता. ओके इथे खेळला पर विचार येता इथे लिंटल लेवल येताना लिंटल लेवल एक बॉन्ड बरी ऍक्ट होता मिगे खिडक्यांस ओपनिंग बीम बरी एक ऍक्ट होता लिंटल्स. ओके आता स्क्रीन अंत आम्ही बघित असा लिंटल लेवल लिंटल ओट आम्ही शेड मिगे लॉफ्ट रॅक्स 10th लेवल असं कास्ट करतो. ओके आता नेक्स्ट येते स्लॅब लेवल इथं खेळ पर काम असता. स्लॅब लेवल आम्ही एक हाईट असतं स्लॅब हाईट म्हणून नॉर्मली 10 फीट अँड अबव चिके त्या लेवलांत आम्ही आमचे केलव डिझाईन असता त्या समावून सेंटरिंग
त्याच्यापर्यंत त्याचे बार बेंडिंग मागीर कास्टिंग करचे नदी इलेक्ट्रिकल पाइप्स कंडक्ट घालतो काही हांवें ते पॉइंट्स मार्क करून इवन प्लंबिंग प्लंबिंग येता संकन स्लॅब असल्या कडे प्लंबिंगाचे हे करून ठेवतो पाईप प्रोविजन करून ठेवतो आता स्लॅब लेवल बघतलो हांवें पिक्चरांत स्लॅब लेवल परांत येता केले लेवल नेक्स्ट फिनिशिंग लेवल लेवल स्लॅब किती स्लॅब नेक्स्ट स्लॅब येता सेकंड स्लॅब सेकंड फ्लोर तसे येता त्याचे नेक्स्ट स्टेज स्लॅब उपरांत येवचे फिनिशिंग स्टेज फिनिशिंग स्टेज इनसाइडांत मातसो प्लास्टिंग करप जाता फर्स्ट त्याच्या उपरांत डोर्स विंडोज मागीर इलेक्ट्रिकल प्लंबिंग पेंटिंग फ्लोरिंग तितके काम असतं ते सुमार काम असतं फिनिशिंग म्हणताना त्याच्या उपरांत पूर्ण जाल्या उपरांत इंटिरियर डिझायन स्टार्ट करता आता एलिवेशन म्हणून एक परिकल्पने आसा आता ह्याच संबंधपट्टवल्या ಬಗ್ಗೆ बोलत म्हणताल्यार जनांत अभिरुची इंगड आसा आता ह्या एक चॅलेंजिंग एक सवाल होता प्रश्न म्हणून सांगतो हे ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता इंटिरियर 3D एलिवेशन करून देतो त्याच्या नंतर एक 2D एलिवेशन करून त्यांचा सेतम दाखवतो ते मी डेव्हलप करून 3D एलिवेशन करून देतो बहुशा तुम्ही आता ह्या 3D एलिवेशन एक सांगितलं ह्या तुम्ही प्लॅनिंग स्टेजर तर सांगून असता आणि लास्ट फिनिशिंग स्टेजर सांगता प्लॅनिंग झाल्यावर नेक्स्ट स्टेजात एलिवेशनाचे येता तेंतून कसे येता फ्रंट कसे येता म्हणून दाखवल्यानंतर 3D एलिवेशन करून देतो ओके समा आता स्क्रीन ಅಂತ मी बघतो यस ये अपार्टमेंट ಕೈಕಂಬ ಗುರುಪುರ ಕೈಕಂಬ ಲಗಿ ह्या पुरा एलिवेशन संबंधपಟ್ಟವಲ್ಲೇ होय एलिवेशन 3D एलिवेशन संबंधपಟ್ಟले अपार्टमेंटाच्या हाँ आफ्टर दी वर्क नाही बिफोर प्लॅनिंग स्टेज प्लॅनिंग स्टेज तर म्हणून सांगते वर्क स्टार्ट करायच्या नंतर या पूर्ण रेडी होऊन असं तुम्ही दाखवता होता होय असं येता म्हणून आमच्या बिल्डिंग असं येता हे डोंगरकेरी वेंकटरमण देवाला लगी ओके हे आमच्या सुजाता कोडंगे त्याचे घर सुजाता शेणय कोडंगे हे 3D मगाशी दाखवलं ऍक्च्युअल हे ओमंजूर हे ओमंजूर आता 2D आम्ही असे करून देतो 3D करायच्या नदी 2D असे करून एक डिस्कस करतो असे असे आता काही चेंजेस हवे म्हणून त्याच्यापर्यंत हे डेव्हलप करणं 3D करतो लायक विचार केलो आता फायनल स्टेजस येताना एक इलेक्ट्रिफिकेशन आसात नाहीतर प्लंबिंग आसात पेंटिंग ह्या पूरा विचार येता हे ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता तसं आम्ही प्लॅन देतो इवन प्लंबिंग होऊन इलेक्ट्रिकल होऊन ते लेआउट प्लॅन देतो काही काही पॉइंट येतात काही काही आता फॅन हुक्स होऊन काही पुरा इलेक्ट्रिकल पॉइंट्स येतात ते डिटेल होऊन देतो आम्ही आता इंटेरियर डेकोरेशन म्हणून सांगत येताना ज्यांना ते अभिरुची इंगड असता आणि तुमच्या मनात एक एक प्लॅन असता तुम्ही ते कसं मॅनेज करून जाता इंटिरियर डिझाईन आम्ही प्लॅन करताना तुम्ही मगाशी बघितलं बाबे प्लॅनातच दाखवतो काही कॉट येता वॉर्डरोब येता ड्रेसिंग टेबल येता मिरर येता पुरा दाखवून ठेवतो मग फिनिशिंग स्टेज अंत एक स्टेज झाल्यापर्यंत आता फ्लोरिंग आणि पुरा झाल्यापर्यंत त्याचे वर्किंग ड्रॉइंग करतो वर्किंग ड्रॉइंग करणं एक्झिक्युशन होतात ॲज पर ते आम्ही डिस्कस करतो वर्किंग ड्रॉइंग करून आता वॉर्डरोबाचे किती साईज तसेंत कॉट साईज त्या पुरा डिस्कस करणं त्याचे डिझाईन देतो लेआउट प्लॅन त्याचे इलेव्हेशन तिंतून इलेव्हेशन त्या पुरा करू असतं ते करून देतो आता एक ओल्ड घर असता त्या यजमानाचं त्या घर डेमॉलिश करून रिकन्स्ट्रक्शन करू तर मन असत नाही त्यांत एक असल म्हणकेत असं एक रिनोव्हेशन करूया म्हणून सांगते एक बेडिके त्यांचे मुलं कायल्यार तुम्ही त्या कसं मॅनेज करता फर्स्ट आम्ही फाउंडेशन कसं असं बघतो ओल्ड घर म्हणताना फाउंडेशन कसं आहे त्या घट्ट असं आहे ना आम्हाला त्या रिनोव्हेट करू आता एक असलं घरत हे ते फाउंडेशन घट्ट असं नाही म्हणून तुम्ही कसं जड्ज करता ते पिट्ट काढतो साईड त्याचे पिट्ट काढून फाउंडेशन किती डीप गेल्यांचा ते कसे केलेच येतात दी ते आम्हाला त्याच्या स्ट्रेंथ पिरता येणार म्हणून बघून मी ते ऍक्च्युअल प्लॅन करतो प्रेझेंट ओल्ड घर कसे असा तसे आम्ही एक प्लॅन करून घेतो मी त्याचं अल्ट्रेशन होऊन एक प्लॅन करतो मी
कसले हव्या त्यांचं त्या चेंजेस आणि करून रेडी करून देतो. आता तुम्ही ह्या पुरा लेवल सांगितलं ह्या लेवल्स हवदೆಲ್ಲ मनकेत तुम्ही जागृतेने पुरा काम करीत येताव धालरो ह्या पावशी समयार आम्ही सेकंड फ्लोर फर्स्ट फ्लोर नाहीतर घर ते मुल्यांत आम्ही एक लिकेज आम्ही बघतो ह्याच मुख्य कारण काय लिकेजेस मस्त कारण असतात. एक टेक्निकल म्हटल्यार आता एक जॉईंट्स असतात वर्टिकल होऊन दे हॉरिझॉन्टल होऊन दे ते जॉईंट्स स्ट्रेट जॉईंट्स आम्ही मेश मारून मिगे प्लास्टिंग करावे सीधा प्लास्टिंग केलं मी ओपन होता मिगे ते लिकेज स्टार्ट होता. स्लॅब अंतर आम्ही कास्ट करायचे मेथड अंत असता मिगे मेटेरियल अंत चिके हे असल्यार डिफॉल्ट म्हणे असल्यार तेदो प्रॉब्लेम होता. म्हटल्यार आता सँड अंत क्ले कंटेंट म्हटल्यार मत्ती असल्यार तेदो लिकेज आनी येवचे चान्सेस असता. ओके तसंत आम्ही ಕೆಲವದ ಸಂಗತ ಅಸ ಬಾತ್ರೂಮ್ ಮತ್ತೆ ಲೀಕೇಜ್ ಅಸು ಪಿರೆ ಮನ ಸಂಗತ ताव विचार येता न्ही होय तेंत ते केल्ले वर्कमॅनशिप एक आसा म्हणजे तेंत मटेरियल ओवरो आसा बट बाथरूम संकनस ट्रीटमेंट करूनच फिनिश करचे केदो बुद्धिवंत. ओके तुम्ही आता फिनिशिंग पुरो करून झाल्या आता जाल्यार लिकेज कंप्लेंट आयल्या त्या तुम्ही कसा परिहार करता होता असं ते बघून कसले प्रॉब्लेम म्हणून बघूनच करूया होता. तेच बदल टेक्नॉलॉजी आसा. आता वीक कॉन्क्रीट तर तेच प्रेशर गवट म्हणून एक हे आसा ते प्रेशर गवट करून ते वीक पॉइंट गट्टोवचे बरी करून रोवत बदल ट्रीटमेंट मेथड्स असत ते सम करूया होता खंडित होता सम तसंत आता ह्या घरा भितरले लिकेज आम्ही बोललो तसंत बाहेरसून असवते बिल्डिंग ते बाहेरसून दिसवते लिकेज आम्ही बघतो केला होता त्याचं बहुशः ह्या कारण येतात ताई त्याच एक कसं म्हटलं मस्त पाऊस असले एरियास पुरा आम्ही स्लॅब प्रोजेक्शन देतो ಕೆಲವು स्लॅब प्रोजेक्शन देत नाही वॉल तो स्ट्रेट असता ते सीधा पावसाचे पाणी असत पडून लिकेज यायचे चान्स असतात. मिगे एक मेंटेनन्स करूया होता एटलीस्ट एक 2 years पेंटिंग करणं मेंटेनन्स करचे असल्यावर काही प्रॉब्लेम होत नाही. 10 वर्ष पेंटिंग केल्यावर मेंटेनन्स केलं नाही तर प्रॉब्लेम येतात. आता एक अपार्टमेंट बांधून असतात तेंतू एक साइड अनसून नाहीतर ಕೆಲವು घरा पुरा एक मस्त एक हुन मनके असवते संचे होताना गेलेरो मगे हून असता एक तापमान चढ असता म्हणून सांगते विचार आम्ही अनुभविसलो असा सो हा किती होता म्हणून हीटास मेन व्हेंटिलेशन हवं होय मोस्टली त्या बंद ठेवल्यावर चढ हीट होता त्यास व्हेंटिलेशनच सोल्युशन. बदल टेक्नॉलॉजी असा एसी घालवत व्हेंटिलेटर्स म्हणून आधी करत म्हणजे स्लॅब बॉटम लेवल असं ओपनिंग तेवीत आता कोण तेवीत नाही की त्यामला हीट वेव वर जातं कुठल्या वर जाऊन बाहेर जातात त्या व्हेंटिलेटर असून आता कोण तेवीत नाही एसी आयल्यापर्यंत ते स्टॉप केलं सर म्हटलं त्याची के तेंतून पाकरा येवायची तसं प्रॉब्लेम असतं काहीतरी भितर येवायचं त्यासाठी अवॉइड करीत असा म्हणजे एसी असेल निमित्त काही टेम्परेचर कंट्रोल करायला होता. ओके ओके आता एक कट्टड नाहीतर एक घर ಮುಕ್ತಾಯದ ಹಂತ ಆಯ್ಲಸ ಫಿನಿಶಿಂಗ್ ಸ್ಟೇಜಸ್ ಆಯ್ಲಸ ಇತ್ತೆ ಕಾಯ್ತರಿ एक ದಾಖಲೆ ಪತ್ರ ತಯಾರಿ करूया अगत्य पडताय इतके डॉक्युमेंट झाल्यापर्यंत आमस ऑटो कनेक्शन हवा होता त्या डॉक्युमेंट क्लिअर करून घ्यावात त्यास मिगे इलेक्ट्रिकल त्यासत ते डॉक्युमेंट झाल्यापर्यंत व्हायच्या थोरल्या बिल्डिंगात पुरा लिफ्ट त्यास पुरा आम्ही कंप्लीशन झाल्यापर्यंत करून घेतो. इथे ड्रेनेज इथं पुरा काही आता ಎಂತ ಕಂಪ್ಲೀಟ್ ದಾಲಪ್ರಾಂತ ಡ್ರೈನೇಜ್ ಕನೆಕ್ಷನ್ आता इलेक्ट्रिफिकेशन पुरा दाल्याप्रांत चेकिंग मन सांगते मने कसं इंजिनियर थ्रू इलेक्ट्रिकल इंजिनियर्स त्यास अप्लाय त्यांचे एक प्रोसिजर असा ते इलेक्ट्रिकल इंजिनियर्स त्यास अप्लाय करायचं बोर्डास अप्लाय करून ते इन्स्पेक्शन येतात मिगे कनेक्शन आणि ते देवायचे त्यांचे एक प्रोसिजर इंगड आता इतके पुरा विचार बघतलो आम्ही तुमचे एक 25 वर्ष ते अनुभवांत सुमारू 1000 चढ तुम्ही एक कट्टड वाणिज्य संकीर्ण निर्माण पुरा केलं सो हे ते एक इतके थोरले एक साधन त्या फाटले एक रहस्य नाहीतर गुट्टू काय मुख्य कारण हार्ड वर्क मी केलेलं काम त्याच्या फिनिशिंग आणि त्यांचं कसं हवंय त्यांचे रिक्वायरमेंट प्रकार त्यांचे एक आशा असते अशा गरवेशा म्हणून त्याचे प्रकार करून दिल्यानं ते अनेक लोक बघतो तसे एक लाईन बघून इतके
इतके काम करवायच्या वरी झालं. होय होय. तुम्ही आता म्हटलं आमचे जातीत आम्ही एक 200 तुम्ही होय, घर बांधून होय, द्यायला होय, सो म्हणून बहुशः तुम्ही आता घर वकाल होताना ती येऊन बघतात तुमचं काम कसं असं म्हणून बघतात त्या काम बघून त्यांचं रेफरन्स त्यांचं रेफरन्स बदल काय आमच्या बदल सपरेट ऍडव्हर्टाइजमेंट म्हणून ಆಗತ್ತೆ नाही होय. तुमचं एक गुणमट्टाचं काम सगळं चौकशी झालं आणि सॅटिस्फॅक्शन मुख्य होणं समा. आता तुम्ही इतके पुरा काम केलं साधने केलं तुम्हाला कधीतरी फ्री असताना एक सेवा काम करूया म्हणून एक असं आहे असं मी पूर्णानंद प्रतिष्ठानंद मेंबर होऊन असं त्यांच्या केल्या कार्यक्रम जाल्यार मी जातो परवा कोंकणी केंद्रांत जाल्ल्या कार्यक्रमात पुरा पार्टिसिपेट केल्यांचा होय लायक काम होईत असं. होय. तुम्ही श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचं सहाय्य हस्त होय करीत असा नाकांचा मस्त उपयोग होईत होय होय नेक्राव चिकोड इंटरनॅशनल होय होय होय. निरंतर होऊन तुम्ही विश्व कोंकणी केंद्र कार्यक्रम असो तुम्ही येत असता ಭಾಗವಹಿಸೋಣ होय होय सಮ. आता एक ಗಾದೆ ಮಾತು आम्ही ऐकतो ಮದುವೆ ಮಾಡಿಸಿ ನೋಡು ಮನೆ ಕಟ್ಟಿಸಿ ನೋಡು मन सांगते ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते म्हणता केदाव एक घर बांधताना आम्ही जाल्ले स्पेसिफिकेशन म्हटल्यार किती आम्ही बजेट करता मिगे कशें सांगता त्या प्रकार केल्यार त्या बजेट तशें येता. मिगे आत्ताचे नव्या टेक्नॉलॉजी त्या पुरा बघून चेंजेस केल्यार चेंजेस होता त्याच्यावर डिपेंड होऊन होता मस्त झालं तसले काही प्रॉब्लेम येत नाही. आम्ही आधींत बजेट द्यायचे नदी मिगे हाऊसिंग लोन त्या पर असताना थोरले काही येत नाही असता मिगे आमच्या फिल्डांत असले एक एक्स्ट्रा म्हण किती थव्या होता तुमच्या बजेट सोडून 10 to 20% एक एक्स्ट्रा त्यावेळेचे चुकोड केदाव सम. आता घर बांधवेतानी त्यांत एक खुशी संतृप्ती कसा व्यक्तपडिस होतात एक आयल्ल्यानी बघून त्या लायक जाल्यांचा सांगताना त्यांच खुशी होते. एक घरांत एक त्यांनी रावताना त्यांच कळता त्या घर कम्फर्ट असता वाइब्स असता कम्फर्ट असता तसं त्यांचं ऑटोमॅटिक होऊन एक खुशी असते ते एक्सप्रेस करतात आमच्या लागे. मग त्यांचं एक निरीक्षे असता माझे एक असं एक प्लॅन प्रकार घर होईसा म्हणून जाल्यार त्याच्यावर एक चड लायक येऊन असल्यार त्यांच्यात खुशी आणि खुशी असतात ते म्हणून सांगतात नाही फिनिशिंग आम्ही कॉम्प्रोमाइज करीत नाही फिनिशिंग लायक येत कडले त्यांचं खुशी होते बहुशः त्यांच्या तुम्ही बेडिके मस्त कॉन्सन्ट्रेशन देऊन ऐकून नाही आता कसं करू होतो म्हणून तुम्ही आलोचना करून त्या हवे तर म्हणकेत तुम्ही करता त्यांनी कसं लेखलें तसें राहिलं त्यांच खुशी होता होय होय. आता एक घर बांधू जाताना सगळं त्या मनात असवं ते एक विचार म्हटल्यार वाचतो मुख्य होऊन एक घराचं लायक लक्षण हव्या त्या एक घर युजर फ्रेंडली होऊन हसव्या उद्या त्या घरा खेळणं एक ತೊಂದರೆ येवनावा कष्ट येवनावा सुख संसार होऊन असव्या म्हणून सांगते एक सगळं ते मनात असवं ते स्वभाव. आता इथे एक घराचं वास्तू कसं असव्या म्हणून सांगते एक विचार देव त्या वास्तू तो मस्त विशाल होऊन असा वास्तू बघवेचेत असत चढीतून आम्ही वास्तू प्रकार प्लॅन करणं यांचं त्यांच्या लगे एक कन्सल्ट व्हावं सांगतो ते बघून त्यांच्या नक्षत्र असा मिगे त्यांच्या जागे संबंध जागे बघून त्या प्रकारून ते आम्हास चेंजेस असल्या करून सांगतात त्यांच्या प्रकार जाल्ल्यार की आम्ही इम्प्लिमेंट करतो. ओके. आता साईट असो एक वास्तू म्हणून असाय असं ओके साईट असं इंगड आणि घरासो इंगड थंय तुम्ही वास्तू बघताना एंट्रन्स गेट मेन डोर किचन मास्टर बेडरूम पूजा रूम पूरा सो स्टेअरकेस पूरा सो वास्तू हावदला म्हणके तुम्ही डिझाईन करून देता मग सेकंड ऑन ते कन्सल्ट करून करूयात मग चेंजेस बघून बदलावणे करून फायनल करा आमचे प्लॅन असो काही ತೊಂದರೆ ಏನತ್ಲ ಬರೀ म्हटल्यार कम्फर्ट होऊन होवाच्या बरी एक युजर फ्रेंडली हवा आणि कन्स्ट्रक्शन करताना नाही समा. आता एक कन्स्ट्रक्शन काम म्हणताना तुम्ही कोणे ऐकलो आता कन्स्ट्रक्शन काम करूया त्याले तुम्ही खेळले नमुने ते टिप्स देव तिथे खैल्या एक कन्स्ट्रक्शन असं उतारताना आम्ही फर्स्ट प्लॅन करून घेऊया प्लॅनांत आमस कसले वास्तू हवे कसले इंटिरियर आहे ते पुरा फायनल करून घेऊन इवन तुमच्या घरचे रिलेटिव्स त्यांचे सजेशन घेऊन प्लॅन एक फायनल करवा त्याच्यापर्यंत बजेटांत खैल्या स्कीम हव्या नंतर लोन्स त्या बघून तुम्ही बजेट फिक्स करणं
एक 10 to 20% चड बजेटात थंय न्हू उतारल्यार कांय तोंदरे वयनातना बिल्डींग होता. आता स्क्रीनर आम्ही तुमचे फॅमिली ते फोटोज बघून घेऊन येऊया. परिचय करून द्या. ही माझी अम्मा, हा माझे बायल आणि लेंक पूत. सांग. हे माझ्या पुताचे मुंजीच्या टायमार काढलेलो फोटो. सामा हा ह्या मुंजीच्यात फोटो बायलांनी नेकरा. हे माझ्या फॅमिलीचे माझ्या 6 जण बहिणी असत, भावोजी असत, मागे बहिण्यांचे लेंकीच्या लेंकी असत, त्यांचे घोव असत, मागे फॅमिली. तुमचे कुटुंब ते फोटो बघून आम्हाला भारी खुशी झाली. तुम्ही एक 25 वर्षांत इतक्या एक साधन केल्ले आमस आमच्या समाजात एक हेम्मे ते विचार म्हणून सांगू होतो. विशेष होऊन तुम्ही आमच्या समाजात एक 200 चड तुम्ही घर बांधवते एक सहाय्य करून दिलं सो आणि सुमार जनांचं तुम्ही घराचं संबंध पट्टावल्या नाहीतर कट्टड निर्माणाचं संबंध पट्टावल्या प्लॅनिंग तुम्ही करून दिलं सो. तुम्ही नवे नवे विन्यास ते घर बांधून दिलं सो आणि थोरले बजेट ते वाणिज्य संकीर्ण तुम्ही बांधवते एक काम केलं सो. तुमच्या मनांत आणिको एक उत्तम विचार दल्ले एक प्रोजेक्ट आसात. तुमचे मूलक गुणमट्टते एक काम होऊन दे आणि जनांते अभिरुचीस संबंध पडवून तुम्ही लायक काम करून दिलं सो. त्यांचे मन आणि घर तुम्ही बळगवसो ते काम केलं सो. तुमचे मूलक आणिको चड संख्येंत असंत कट्टड निर्माण करूवे ते काम होऊन दे. देव तुम्हास ह्यास हवेदलना शक्ती, आयुष्य, आरोग्य आणि संपत्तू सृजनशीलते मुख्य होऊन इत्या अगतिदलना करुणिसोन दे म्हणून सांगित. तुम्हास धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून विचारून घेतो असा. धन्यवाद. आज मला इथे बोलायला अवकाश दिला. विश्व कोंकणी केंद्र आणि श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान आणि प्रतिबिंब थंड यांसो धन्यवाद. आजच्या ह्या कार्यक्रम वीक्षण केले तुम्हासो धन्यवाद म्हणून सांगित. सर्वे जना सुखिनो भवंतु.